नमस्कार, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. बघा, मी तुम्हाला ना आज काळा मसाला कसा बनवतात व त्याला काय काय साहित्य लागते मी हे तुम्हाला सांगणार आहे. बघा, आता मी तुम्हाला 1 किलो मसाल्याचं साहित्य सांगते. बघा, 1 किलो मसाल्याचं साहित्याला 1 किलो खोबरं लागतं, 1 किलो धणं लागतं, आणि समजा कांदा आहे ना, हा कांदा 1.5 किलो असला ना तरी तो कांदा चालू शकतो, पण त्याचं माप 1 किलोचं असतं. आणि 1 किलो मिरची, तर आपण 1 किलो मिरची ना तरीची घेतलेली आहे थोडी, त्याच्यात आणि थोडीशी ही दुसरी घेतलेली आहे. तर त्याला बघा, 1 किलोच्या याला साहित्याला हे तेजपान आहे, काय काय नावं मला नाही सांगता येणार, पण मी तुम्हाला सांगते. तुमचं थांबा, बघा आप जे जे नावं सांग, सुंट आहे, परत काय ते हिंग आहे, मिरे आहे, खसखस आहे, परत हळद आहे, बडीशोप आहे, जिरे आहे, परत हे लोंगा आहे, ही दालचिनी, हे तेजपान आहे, हे खोबरं आहे, परत हे कांदा आहे, हे मिरच्या आहे, ते धणं आहे. एवढं साहित्य 1 किलोला लागत असताना आपण प्रत्येकच आता भाजून घेतोय. प्रत्येक साहित्य कांदा पण लालसर भाजून घेतलेला आहे, परत आता हे भाजायचं आहे, खोबरं पण भाजून घेतलेलं आहे आपण, आता धणं भाजतोय. तर हे काळ्या मसाल्याचं साहित्य झालं. आणि आपण आता हे बघा, सगळं असं लालसर लालसर भाजून घेणार आहे. कसं आहे, काही काही भागात कसं आहे, बिना असं बिना भाजलेलं दळून घेतलेलं असतं, पण आपल्याकडे काळा मसाला हा या भागात असं भाजून केलेला जातो आणि कांडक मशीनवर काढला जातो. तर आपण सगळं 1-1 किलो साहित्य घेतलेलं आहे. आणि भागात कसं आहे, आता ते आपण गॅसवर पण भाजलं असताना तर त्याला खूप गॅस पण लागतो, आणि हे मिरच्यांचा खूप घरात असा ठसका उठतो. मग याला हवेशीरच भाजलं पाहिजे. हर्षल तिकडनं जा घालणं. हे बघा, आपण आता सगळं भाजून घेतोय, म्हणजे भाज आणि भाजणं पण असं आपल्या आपल्या थोडंसं जास्त पण नाही, लालसर पद्धतीने भाजलं पाहिजे. आता खोबरं पण आपलं भाजलं गेलेलं आहे. बघा, हे खोबरं पण भाजलं गेलेलं आहे. आता कांदा पण भाजला गेलेला आहे. फक्त आता मिरची आणि हे दालचिनी, खसखस, हे जे मसाल्याचे पदार्थ आहे ना साहित्य, तेवढे राहिलेले. आणि हे सगळे 21 पदार्थ 21 हे नग असतात त्याच्यामध्ये, धणे आणि खोबरं धरून. मग आपण खोबरं पण 1 किलोच आणलेलं आहे, धणे पण 1 किलोच आणलेलं आहे, आणि याचं ते मसाल्याचं साहित्य पण सगळं त्याचं 1 किलोच आहे. आणि मिरची पण आपण त्याला 1 किलो घेतलेली आहे. वरती धरणं थोडंसं असं लांब राहायचं असतं बाळाने बाई. बघा, आपण धणं भाजतोय. आता धणं पण भाजून झालेलं आहे, आणि आपल्याला हे सगळं आता दळायला मिळतंय.